टू मालवण तडका। आज मी पायनॅपल शिरा बनवणार आहे। पायनॅपल शिरा किंवा अननसाचा शिरा। चला आपण साहित्य बघूया। पायनॅपल शिरा किंवा अननसाचा शिरा बनवण्यासाठी मी इथे हा 1 कप रवा घेतलाय। हा जाडा रवा घेतलाय, तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक। ही पाऊण कप साखर आहे, साखर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची। आणि हे पाऊण कप तूप आहे। हे काजू आहे, ड्रायफ्रूट पण तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता। ही वेलची जायफळ पावडर आहे आणि हा केशर आणि वेलची सिरप आहे। आणि हे अर्धा कप मी अननसाचे काप घेतलेत, बारीक करून घेतलेत। आणि हे अर्धा कप अननसाचे तुकडे मी मिक्सरला लावून त्याचा पल्प करून घेतलाय। अननसाचा मधला जो जाडा भाग असतो तो वापरायचा नाहीये, आपल्या साइडचा जो भाग आहे त्याचे आपण तुकडे आणि पल्प करून घेणार आहे। आणि हे 1.5 कप पाणी घेतले आणि अर्धा कप आपण दूध वापरणार आहोत। इथे गॅसवरती पॅन ठेवलंय आणि आता ह्याच्यामध्ये मी हा रवा घालून घेणार आहे। आणि हे अर्ध तूप आपण घालून घेणार आहे आणि बाकीचं मी नंतर घालणार आहे। आणि हा रवा चांगला तर लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे। रवा आपला लालसर होत आलाय, मी जवळजवळ 10 मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेतले। आता यात मी हे अननसाचे तुकडे घालते आणि साखर घालून घेणार आहे। आणि अजून जवळजवळ 4-5 मिनिटं मी लो गॅसवरती परतून घेणार आहे। आता यात मी हा अननसाचा पल्प जो आहे काढलेला तो घालून घेते। ड्रायफ्रूट पण घालून घेणार आहे आणि अजून 2-3 मिनिटं जस्ट परतून घेणार आहे। तोपर्यंत मी इथे आपलं पाणी आणि दूध गरम करत ठेवले पातेल्यात, ते आपण गरम करून घालणार आहे। हे अननसाचे तुकडे रव्यामध्ये असे एकजीव झाले, चांगले मिक्स झाले। आता मी दूध आणि पाणी जे गरम केले ते मी ओतून घेणार आहे याच्यामध्ये। ओतून वाफेवर ठेवून द्यायचे। आपण झाकण ठेवणार आहे आता। झाकण ठेवून शिजायला द्यायचे। जवळजवळ 5 मिनिटं हा झाकण असाच ठेवून दिला होता शिरा। आता त्याच्यामध्ये मी वेलची जायफळ पावडर घालते आणि हा केशर आणि वेलची सिरप घालते। तुम्ही केशरच्या काड्या पण घालू शकता, त्याने असा छान रंग येईल तुमच्या शिऱ्याला। मिक्स करून घेणार आहे छान। आणि जे उरलेलं तूप आहे ते मी वरतून घालून घेते। आपला शिरा असा सुका होईपर्यंत छान परतून घ्यायचे। हा रेडी झालाय, छान सुगंध खूप छान पसरलाय। बाउल मध्ये काढून घेणार आता। आपला पायनॅपलचा शिरा इथे रेडी झालाय, दिसायला पण खूप छान दिसतोय। ही पायनॅपल शिऱ्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तुम्ही नक्की करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।